उन्हाळा म्हटलं की आंब्याचा रस आणि पुरी घरोघरी होतेच आणि आज आपण मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवणार आहोत। तेही थंड झाल्यानंतर सुद्धा ह्या पुऱ्या फुगलेल्याच राहतात। तर नमस्कार, मी मानसी आणि लेट्स कुक विथ मानसीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे। तर कशात सगळे खवय्ये आहेत, तर आज आपण बनवूया मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या। टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवण्याकरता 1 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतले, त्यातच 1 चमचा डाळीचं पीठ, चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा साखर ॲड केली। साखर ॲड केल्यामुळे या पुरीला खूप छान रंग येतो। हे जिन्नस गोल्डेच असताना मी एकदा मिक्स करून घेतलेत। आता ह्यात कडकडीत गरम केलेलं 2 चमचे तेल ॲड करून घेतले। आपण रोज जे पोह्याकरता वापरतो त्याच चमच्याने 2 चमचे तेल मी यात ॲड करून घेतलेलं आहे। यात मी रवा किंवा इतर काहीही ॲड केलेलं नाही आहे। रवा घातल्याने बऱ्याच वेळा पुऱ्या वातड पण होतात। पुरी मस्त खुसखुशीत व्हावी याकरता मोहन 2 ते 3 मिनटं व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचे। पिठाची मूठ वळेल इतपत हे नीट चोळून घ्यायचे। मोहन अगदी कणाकणाला लागेल अशा प्रकारे हे पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचे। ते व्यवस्थित चोळून झाल्यानंतर ज्या कपाने आपण पीठ घेतलं होतं त्याच कपाने पाणी घेऊन हळूहळू पाणी ॲड करत कणिक भिजवून घ्यायची। कणिक भिजवताना ही फार सैल किंवा फार घट्ट अशा प्रकारे कणिक भिजवायची नाही। पहिल्यांदाच जर पुरी बनवणार असाल तर हे लक्षात घ्या की आपण नेहमी जी पोळ्यांकरता कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट अशी ही कणिक मळायची आहे। तर ही कणिक व्यवस्थित मळून घ्यायची, थोडं थोडं पाणी ॲड करत। घट्ट अशी पुऱ्यांची कणिक मळली तर पुऱ्या तेलकट होत नाहीत। फारही घट्ट झाली नाही पाहिजे। फार घट्ट कशीही लक्षात घ्या की या पिठाला क्रॅक जातील। तर अशा प्रकारे तडे गेलेले किंवा क्रॅक गेलेले जर कणिक मळली गेली असेल तर आपल्या पुऱ्या तेलकट होण्याची भीती असते आणि छान फुलत पण नाहीत। तर म्हणूनच व्यवस्थित कणिक भिजवून घ्या। ही महत्त्वाची स्टेप आहे। कणिक छान मळली आणि भिजवली गेली म्हणजे आपल्या पुऱ्या पण छान फुलतातही। आता एक 15 मिनटाकरता ही कणिक मी बाजूला ठेवून घेते जेणेकरून ही छान तिंबेल। 15 मिनटानंतर परत एकदा मी ही कणिक मळून घेते। ही थोडी सैलसर पण होते तिंबल्यामुळे। तर हे व्यवस्थित मी मळून घेते आणि आता याच्या छोट्या छोट्या लाट्या तयार करून घेऊ। सगळ्या लाट्या तयार करून झाल्यानंतर उरलेल्या लाट्या मी झाकून ठेवते जेणेकरून आपलं पीठ कोरडं पडणार नाही। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही छोटी किंवा मोठी लाटी तयार करून घेऊ शकता। एकसारख्या सगळ्या लाट्या तयार झालेल्या आहेत माझ्या। हे मी बाजूला ठेवून घेते आणि एक पुरी आता लाटून घेते। पुऱ्या लाटण्याआधी मी पोलपाट लाटण्याला थोडंसं तेल लावून घेते आणि मग पुऱ्या लाटून घेणार आहे। मी इथे छोट्या छोट्या लाट्या तयार करून घेतल्या। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक मोठी पोळी तयार करून सुद्धा मग त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेऊ शकतात। एखाद्या झाकणाच्या साहाय्याने व्यवस्थित पुरी कापून घेऊ शकता। तर मी नेहमी अशाच प्रकारे पुऱ्या करते म्हणून मी पुरी लाटून घेते। पुरी फार जाड किंवा पातळ लाटायची नाही आहे। अशा प्रकारे पुरी लाटून घ्या। 4 ते 5 पुऱ्या लाटून झाल्यानंतर मग आपण पुऱ्या तळायला घेऊ। तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवले। तेल व्यवस्थित गरम होत आहे तोपर्यंत आपल्या 4 ते 5 पुऱ्या लाटून होतील। सगळ्या एकत्र लाटायच्या नाही। जर आपण पुऱ्या एकत्र लाटून ठेवल्या तर त्या कोरड्या होण्याची भीती असते। पुऱ्या व्यवस्थित लाटून घेतल्यात मी 4 ते 5। आता ह्यात नीट तळून घेते। तेल व्यवस्थित तापलेलं आहे मग ह्यात पुरी ॲड केली आहे। मीडियम टू हाय फ्लेमवरती या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत। पुऱ्या तळताना महत्त्वाची काळजी ही घ्यायची, पुरी सारखी उलटी पालटी करायची नाही आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची जेणेकरून पुरी व्यवस्थित दोन्ही बाजूने तळली जाईल। तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि या पुऱ्या एखाद्या रोळीत किंवा ताटात काढून घ्या। मी रोळीमध्ये टिश्यू पेपर घातला आणि त्यावर ह्या पुऱ्या काढून घेते। तर बाकीच्या पुऱ्या मी तळून घेते आणि तुम्हाला पहिली पुरीसुद्धा दाखवते की अशी टम्म फुगलेली राहते। तर अशाच मस्त रेसिपीज करता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा। माझ्या फेसबुक पेजवर आणि इंस्टाग्रामवर मला नक्की फॉलो करा। तर मी सगळ्या टिप्स यात कव्हर केलेल्या आहेत। नक्की अशी पुरी घरी तयार करा। लवकरच भेटू नवीन व्हिडिओबरोबर। धन्यवाद।